गणपती देवा करीन तुझी सेवा, नवस करीन मी देवा, नवस करीन मी. 5 फुलांनी 5 फळांनी दुर्वा वाहीन मी देवा, दुर्वा वाहीन मी. नमस्कार इष्टानो, चवथीच्या खाशेल्या विघ्नहर्ता मोरया कार्यावळीत तुमकां अंकिता अमोल देऊलकराचो येवकार. चवथ हो सण उमेदीचो, दरेकल्याच्या तोंडार हांसो हाडपाचो. वर्सावळींतल्या ह्या सणा कडेन प्रत्येकाची नदर आतुरतायेन वाट पळयत आसता. गणपतीच्या आगमना खातीर दर एकलो उत्सूक आसता. हरशीं हिंदू धर्मांतलो हो सण आसलो तरी खुबश्या फावट हो सण मनोवपाक धर्माचें बंधन लागना. सगळे मेळून चवथ मनयतात. चवथ म्हणटकर प्रामुख्यान बायलां उत्सूक आसतात ती फुगड्यो घालपाक. फुगड्यो घालपाक बायलां, चलयो, ल्हान भुरगीं उमेदीन भाग घेतात. तर ह्याच निमतान आयकुया कांय फुगड्यांची गितां. आदी नमोया गणरायाला, मंगलमूर्ती विघ्नरायाला, मंगलमूर्ती उंदिरावरी, सत्ता त्याची इंद्रावरी. इंद्र तर स्वर्गीचा राजा, तेथे झुलती हत्तीच्या पूजा. वरून चातक तो इंद्राचा, पाऊस पाडितो हस्ताचा. पडपड पावस थेंबा थेंबी, थेंबा थेंबी भाताच्या लोंबी. लोंबी पिकल्या कापून आडून त्याचे तांदूळ करूया. आधी नमूया गणरायाला, मंगलमूर्ती विघ्नरायाला. श्री गणेशा महादेवा तुझी गवार जाते मायेरा. जाता झाल्या जाऊ दे तिला, 1.5 दिवसांनी येऊ दे. 1.5 दिवसाचे रजेसाठी मी नाही जाणार माहेरी. श्री गणेशा महादेवा तुझी गवार जाते मायेरा. जाता झाल्या जाऊ दे तिला, 1.5 दिवसांनी येऊ दे. 1.5 दिवसाचे रजेसाठी मी नाही जाणार माहेरी. श्री गणेशा महादेवा तुझी गवार जाते माहेरा. माझी नेंटेली बाई सीता, माझी नेंटेली बाई सीता. सीता गेली गे नाही वळा, सीता गेली गे नाही वळा. सीतेन बापाला साध केला, सीतेन बापाला साध केला. साधवाऱ्याच्या नादानी गेला, साधवाऱ्याच्या नादानी गेला. सीतेन दुसरा साध केला, सीतेन दुसरा साध केला. साध बाप्पाच्या कानी गेला, साध बाप्पाच्या कानी गेला. दुये कसला संकष्ट आलं, दुये कसला संकष्ट आलं. बाप्पा मिळाला धनुष्य बाण, बाप्पा मिळाला धनुष्य बाण. येथे वेगे तुळशीचे पेढे, येथे घे तुळशीचे पेढे. तुये कर घे नमस्कार, तुये कर घे नमस्कार. माझी नेंटेली बाई सीता, माझी नेंटेली बाई सीता. चवथी कडेन विविध सजावट करपाक, बोनेरां लावपाक सगळ्यांक आवडटा. बाप्पा मुखार तर विविध रंगान सोबून दिसपी रांगोळी आमी घालतात. रांगोळयेंतले विविध रंग हे रंग रांगोळीची अदीक सोबा वाडयता. रांगोळी कशी घालची त्या खातीर आमी तुमच्या मुखार हाडला हो ल्हानसो व्हिडिओ.
मंगलमूर्ती घरात येतकच घराक सोबा येता देवळाची. सगळे कशें प्रसन्न दिसूंक लागता. वता थंय फक्त फुगोट्यो, मोदक, नेवऱ्यांचो वास, घुमट आरती, भजनाचो गाज. घुमटाच्या तालार तर तरणाटे अधिकच बाप्पाच्या भक्तीत तल्लीन जातात. तर आयकात ही घुमट आरती. श्री गजानन श्री कामाक्षी माते श्री वक्रतुंड हे गजानन मोरया मोरया
एकदंताच्या विसर्जना वेळार तर दर एक भावीक दुखी जाता, ताचें मन भरून येता. मात दर वर्सा त्याच उमेदीन बाप्पाक निरोप दितात आनी आतुरतायेन फुडल्या वर्सा बेगीन येवपा कडेन वाट पळयता. बाप्पाक दिंडीच्या तालार निरोप दिवप जाता. गणपती पुत्र पार्वतेचा जातो गंगे पाण्याला, गणपती पुत्र पार्वतेचा जातो गंगे पाण्याला. सरस्वतीला कमळे गणपतीला दुर्वा, सरस्वतीला कमळे गणपतीला दुर्वा. शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा, शंकराच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. अशी कितलीशीच दिंडी गितां आसा. आतां आमी आयकुया कांय दिंडी गितां. ये रे राधे गोविंदा रे राधे गोपाला, ये रे माझ्या पंढरेच्या राया विठोबा. ये रे राधे गोविंदा रे राधे गोपाला, ये रे राधे गोविंदा रे राधे गोपाला. ये रे राधे गोविंदा रे राधे गोपाला, ये रे राधे गोविंदा रे राधे गोपाला. ये रे राधे गोविंदा रे राधे गोपाला. देव आला रे आला आज आनंद झाला रे, देव आला रे आला आज आनंद झाला. देव आला रे आला आज आनंद झाला, आज आनंद झाला रे आज आनंद झाला. देवासाठी रे साठी यशोदा साखर वाटी, कृष्णासाठी रे साठी यशोदा साखर वाटी. देवदत्ता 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 दत्ता दत्ता देवदत्ता दत्ता दत्ता देवदत्ता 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 देवदत्ता. ऋणो झुणो घुंगरू घुंगरू वाजे अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. ऋणो झुणो घुंगरू वाजे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. तकदीन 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 पकवाज वाजे, तकदीन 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 पकवाज वाजे. पकवाजच्या नादावर बाप्पा नाचे, अरे पकवाजच्या नादावर बाप्पा नाचे. ऋणो झुणो घुंगरू वाजे घुंगरू वाजे. ऋण झुणो ऋण झुणो ऋण झुणो ऋण झुणो घुंगरू वाजे अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. अरे घुंगराच्या तालावर बाप्पा नाचे. चवथीचे प्रसन्न वातावरण अशेंच दरेकाच्या घरांत फुलू दी. सगळ्यांक सुख शांती लाभू दी. बुद्धीची दैवत गणपतीन ह्या मनीस जातीक बरी बुद्धी दिवनी म्हण प्रार्थना करूया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. देव बरें करूं.